शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यानं फुटला गाम त्याला कोण खाली व्यसन दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार दरबार झाला ग पगार. मुलीचे नाव टाकर साऱ्यांनीच मानली हार. अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं नाव उचलला. नाव त्याचं आबदल खालं जिथं जागता जणू सैतान. खालं बोलला छाती ठोकून शिवबाला टाकतो चिरडून. हरहबा सार आला कौतिक झाले दरबाराचे. खालं निघाला मोठ्या दुर्मित त्याचं घोड तळ पायतळ रौद भाटलई बकळ. अंगी हातीच बळ खाला राका पितळचळ. वाटे भेटे त्याला शिर्डी हिसीत खानाची सेना निघाली. भाव लुटली देवळं उद्ध्वस्त केली. आया बहिणीची आबरू लुटली. कोण रोखणार हे वादळ. आता शिवबाचं काही खरं आहे. इकडं निजाम इकडं मोगल पलीकडे इंग्रज नव्हते हेच बोलू लागला. राजाची सेना मुठ बरं खानाला कसा थोपणार. काय लढवावा हुन्नर तेच पंत सरदार. पण आई जिजाऊ काय म्हणाल्या. शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपले पुत्र गमावून तर बेहत्तर पण झाडपरी पळून जाऊन या मराठी मुक्ताचा स्वाभिमान गवता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा अशा वाघिणीचा तो छावा गरीबाला कसा खेचावा. डोक्यात गले भिकावा भेटीचा थाटला सागावा. प्रतापगडावर आवले सावले भेटीचा सागावा खाल्याला सत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाल प्रतापगडच्या पायथ्याशी खाल आला भिकवाल नाही त्याला जात. शिवाजी राजाच्या करावतीची आणि त्यास नाही झाली व शेतीची आणि करेल काही कल्पना युक्तीची हाजी जी करेल काही कल्पना युक्तीची हाजी जी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शालव्याला उभारला. भेटीसाठी चालू उभारीला नक्षीदार शामियान्याला आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला. बंड त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती मला बर का. जीवा मला एक डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती मला राजाला पाहून खाल म्हणतो बसा आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ. अन हाक मार तो हसरी रोकून नजर घैरी जी. हा पण आपला राजा पीठ आहे कसा उरूस केला होता. राजा थोर बात त्याची ग्यारी झाली कालची सावध भारी जी. खाला राजाला अनेक दिलं आणि दगा केला. खालदा बिवाल बाल्याला कट्टारीचा वार चल केला. कट्टर आवाज झाला कट आगाला खालाचा वार पकड केला आणि पडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये पिको फेकलाला मग नक्क्याचा वारा केला. तरा पाडलं पोटाला. खालाचा पोटा बाहेर आला जी प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त काढले पाप सारे गेले. पावले केला कृष्णेचा घाट आणि लावली गुलाबीची होवट आणि भरतशाहीचा बाळ राखा जी भरतशाहीचा बाळ राखा जी